सर्वप्रथम सर्वांना नमस्कार। मी संजय मंगळे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आलेलो आहे। अक्षरलेखनाचे बरेच व्हिडिओ आपण माझ्या चॅनलवरती पाहिलेले आहेत। एक अक्षरलेखनाच्या व्हिडिओला आपण खूपच प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो। साधारणतः अक्षरलेखनासाठी पेनाची खूप आवश्यकता असते आणि प्रत्येक जण विचार करतो की आपल्याला जर चांगला पेन असेल तर आपला अक्षर सुद्धा सुंदर येईल, परंतु अक्षरलेखनासाठी सुंदरच पेन पाहिजे असं अजिबात नाही। सर्वप्रथम तुमची मनाची तयारी असली पाहिजे आणि त्याच्यानंतर अक्षर सुंदर करायचं असेल तर जो पेन आपण सहज वापरू शकतो असाच पेन आपण अक्षरलेखनाच्या सरावासाठी वापरायचा आहे। या ठिकाणी बाजारात बऱ्याच वेगवेगळ्या कंपनीचे पेन आपल्याला उपलब्ध आहेत, परंतु मी या चॅनलच्या माध्यमातून या अक्षरलेखनाच्या व्हिडिओतून आपल्याला प्रत्येक पेनांची ओळख करून देणार आहे। यात सर्वप्रथम आपण पायलट कंपनी जी आहे, या पायलट कंपनीचा व्ही साइन नावाचा जो पेन आहे, हा पेन आपण आज पाहणार आहोत। हे आपण सर्व पेन न पाहता आज फक्त व्ही साइन, बघा या ठिकाणी नाव दिलेलं आहे व्ही साइन पेन। आता हा पेन आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि या पेनाने आपण काही अक्षरलेखन करून घेणार आहोत। हा जो पेन आहे हा लिक्विड इंकचा पेन आहे, याला मार्कर पेन सुद्धा म्हणतात। साधारणतः सिग्नेचर करण्यासाठी या पेनाचा उपयोग करत असतील किंवा करतात लोक, म्हणूनच या पेनाचं नाव साइन पेन ठेवलेलं असावं। परंतु फक्त साइनसाठीच नाही तर ड्रॉइंग करण्यासाठी, आउटलाईन करण्यासाठी बऱ्याच ठिकाणी या पेनाचा चांगला उपयोग होऊ शकतो। या पेनाचा कसा उपयोग करायचा हे आपल्यावर डिपेंड आहे। चला तर मग आपण या पेनाने काही अक्षरलेखन करूया। त्यानंतर या पेनाने आपण साधारणतः 1 सेंटीमीटर उंचीचे काही अक्षर लिहून घेणार आहोत। त्यानंतर अर्धा सेंटीमीटर उंचीचे हे अक्षर आपण या ठिकाणी पाहणार आहोत।
पेन चालवण्यासाठी अतिशय सुंदर पेन आहे, स्मूथ आहे, ग्रीपसुद्धा त्याची अतिशय चांगली आहे. कदाचित तुम्हालाही आवडेल, परंतु अक्षरलेखनाच्या सरावासाठी हाच पेन चांगला आहे असं अजिबात गृहीत धरू नये. आपण जो चांगला पेन असेल, चांगला पेन म्हणजे जो पेन आपल्याला सहज हाताळता येत असेल, अशाच पेनाने आपण अक्षरलेखनाचा सराव करायला पाहिजे. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. पुढच्या व्हिडिओत आपण परत एका नवीन पेनाची माहिती घेऊ आणि त्या पेनाने काही अक्षरं लिहून घेऊ. थँक्यू.